खरंच एक्सपिरियन्स आहे अशी क्वचित आहे. त्याच्यामुळे तुम्ही याची तयारी करा. आणि सिंगल लेवल एक्झाम आहे, एकच एक्झाम आहे. चांगले मार्क्स मिळाले तर तुमचं काम होण्याची शक्यता आहे, चान्सेस आहे. त्यामुळे मित्रांनो दुर्लक्ष करू नका. ज्यांना पण एक्सपिरियन्स आहे, ज्यांना पण अनुभव आहे, त्यांनी खरंच याच्या तयारीला लागावं मला असं मनातून वाटतंय आणि करायला पाहिजे. कारण आपण खाजगी क्षेत्रामध्ये तुम्ही खूप अभ्यास म्हणणार नाही, पण खाजगी क्षेत्रामध्ये तुम्हाला खूप कष्ट असतं, फील्ड लेवल वर्क असतं. मग तिथंही काम करायचं आणि इकडेही काम करायचं. त्या दृष्टीने तुम्ही एक गव्हर्नमेंट बँकचा जर विचार केला आणि तुम्ही जर या क्षेत्रामध्ये आलात तर एक जस्ट तुमचा बेनिफिट होईल. सर्व तुम्हाला बेनिफिट्स होतील. मित्रांनो मला एवढंच तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं की सिंगल लेवल एक्झाम फक्त अनुभव झालेल्या मुलांसाठी पण आहे. आणि ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. आणि अभ्यासक्रम काय